महिला मंडळातील सभासदांनी कृपया महिला मंडळ पदाधिकारी व सभासद कृपया स्टेजवरती या। ताबडतोब खूपच उशीर झालेला आहे, ताबडतोब या। महिला मंडळातील कृपया सभासदांनी स्टेजवरती या पटापट। दोन्ही टीमच्या खेळाडूंनी कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी। दोन्ही टीमच्या विजेत्या व उपविजेत्या खेळाडूंच्या टीमच्या खेळाडूंनी कृपया मैदानावर येण्याची कृपा करावी। योगेश खडपे कृपया आसनस्थ व्हा। क्रीडा प्रमुख उपक्रीडा प्रमुख अभिज्ञ नाटेकर कृपया आसनस्थ व्हा। हॅलो, दोन्ही संघाच्या खेळाडूंनी कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी। लगेचच बक्षीस वितरण समारंभाला इथे सुरुवात करत आहोत। विष्णू स्मृती महाकाली स्पोर्ट्स आडिवरे कृपया खेळाडू कृपया ताबडतोब मैदानाच्या दिशेने या। हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम। श्री महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त उत्कर्ष कलाक्रीडा व महिला मंडळाच्या वतीने गेले 3 दिवस इथे उत्कर्ष प्रीमियर लीग अर्थातच UPL पर्व 2 ही क्रीडा स्पर्धा इथे संपन्न झाली आणि या क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता आपण इथे घेत आहोत। या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी इथे व्यासपीठावरती जे जे मान्यवर इथे उपस्थित आहेत त्यांचं मी उत्कर्ष कलाक्रीडा व महिला मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो।
सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो। या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमचे वाडीचे होडेकर श्रीयुत विष्णू नाटेकर यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो। आत्ताच सुचवलेल्या नावाला म्हणजेच श्री विष्णू नाटेकर यांच्या नावाला माझे पूर्ण अनुमोदन आहे। धन्यवाद। त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सतत 3 दिवस आपल्या आवाजाने प्रत्येक क्रीडा रसिकाला व खेळाडूंना इथे खेळवून ठेवणारे असे व्यक्तिमत्व, खावी समाजाचा एक बुलंद आवाज श्रीयुत योगेशजी खडपे यांनी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणेपद स्वीकारावं असं मी माझ्या मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो। प्रमुख पाहुणे श्रीयुत योगेशजी खडपे यांच्या आमचे मित्र यांच्या नावासाठी जे प्रमुख पाहुणे म्हणून सुचवलंय त्यासाठी आमचं पूर्ण अनुमोदन आहे। धन्यवाद। या कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपतींच्या प्रतिमेला इथे पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत। व्यासपीठावरील मान्यवरांना मी नम्र विनंती करतो की श्री शिवछत्रपतींना इथे पुष्पहार अर्पण करावा। आभार। व्यासपीठावर आमच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आमच्या वाडीचे होडेकर श्रीयुत विष्णू नाटेकर यांना पुष्पहार देतील आमचे मंडळाचे पदाधिकारी प्रसन्न नाटेकर। या कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णू नाटेकर यांना पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर। यानंतर आमच्या मंडळाचे सल्लागार मुरलीधर नाटेकर यांना सुद्धा पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर। त्यानंतर आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष गोपाळ हरसकर यांना सुद्धा पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर। यानंतरची सत्कार होती आमच्या उत्कर्ष महिला मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती सरोज हरसकर यांना सुद्धा पुष्पहार देतील सरोज लाकडे। त्यानंतर महिला मंडळाचे सल्लागार सरोज लाकडे यांना पुष्पहार देतील महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हरसकर। त्यानंतर आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते नारायण हरसकर
यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हलसकर. त्यानंतर आमचे आणखीन एक सल्लागार जानू लाकडे यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हलसकर. कृपया खेळाडूंनी इथे बसून घ्यायचंय. कृपया खेळाडूंनी बसून घ्यायचंय. यानंतरची सत्कार मूर्ती आमच्या मंडळाचे माजी सचिव श्रीयुत मंगेश खडपे यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हलसकर. संघमालक दोन्ही संघमालक आणि दोन्ही कर्णधार कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. दोन्ही संघमालक कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. विक्रम डोरलेकर आणि रोहित पवार, विक्रम डोरलेकर आणि रोहित पवार कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. नंतरचे सत्कार मूर्ती क्रीडा प्रमुख प्रवीण हलसकर यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हलसकर. रोहित पवार आणि विक्रम डोरलेकर कृपया व्यासपीठावरती या. यानंतरचे सत्कार मूर्ती क्रीडा समिती उप क्रीडा प्रमुख अभिज्ञ नाटेकर यांना पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर. विक्रम डोरलेकर आणि दोन्ही कर्णधार कृपया स्टेजवरती या. यानंतर आम्हाला आता जॉईन झालेले महाकाली स्पोर्ट्स चे संघमालक रोहित पवार यांना सुद्धा पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर. त्यानंतरचे सत्कार मूर्ती YouTube लाईव्ह दाखवणारे आमचे मयेकर दादा यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हलसकर. विष्णू स्मृती संघाचे संघमालक विक्रम डोरलेकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतो. पुष्पहार देऊन कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्यानंतर डीजे मास्टर रश्मी साऊंड सर्व्हिस यांना सुद्धा आम्ही इथे पुष्पहार देऊन सन्मानित करतो. त्याचाही त्यांनी स्वीकार करावा. पुष्पहार देतील रवींद्र डोरलेकर, रवींद्र हलसकर. दोन्ही संघाचे कर्णधार कृपया स्टेजवरती या. दोन्ही संघाचे कर्णधार कृपया स्टेजवरती या. तुम्हाला सुद्धा आम्ही इथे सन्मानित करतो. सुकेश आंबेडकर आमच्या मंडळाचे सचिव सुकेश आंबेडकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतोय. आणि या स्पर्धेसाठी विविध स्पॉन्सरशिप मिळवून दिली होती असे आमचे आधारस्तंभ आणि या क्रीडा स्पर्धेची संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारली होती स्पॉन्सरशिपची असे सुकेश आंबेडकर यांना सुद्धा आम्ही पुष्पहार देतो. पुष्पहार देतील रवींद्र हलसकर.
त्याचबरोबर संपूर्ण म्हणजे हे जे आयोजन आपल्या समोर दिसतंय त्याची पूर्ण तयारी करण्यासाठी वाडीचे अध्यक्ष श्री मंगेश डोर्लेकर यांनी त्यांचे संपूर्ण 100% दिलेलं आहे आपल्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी. तर त्यांचाही सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. यानंतरचे सत्कार मूर्ती आमच्या या UPL स्पर्धेचे टायटल सॉन्ग लिहिणारे व गाणारे असे गौरव हवसकर व विकास लाकडे यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतो. तरी त्यांनी दोघांनीही स्टेजवर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सन्मानित करतील प्रसन्न नाटेकर, विकास लाकडे आणि गौरव हवसकर. या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचे टायटल सॉन्ग ज्यांनी लिहिलंय आणि गायलंय असे आमच्या मंडळाचे हुरहुन्नरी कलाकार यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतो. विकास लाकडे गोप्या सन्मानित करतील प्रसन्न नाटेकर. गौरव हवसकर कृपया स्टेजवरती या. गौरव हवसकर त्याचप्रमाणे या क्रीडा स्पर्धेतील संपूर्ण जबाबदारी टेक्निकलची संपूर्ण जबाबदारी ज्यांनी सांभाळली होती, लिलावापासून ते क्रीडा स्पर्धा संपूर्ण पार पडेपर्यंत ज्यांनी या स्पर्धेची संपूर्ण जबाबदारी सांभाळली असे आमचे आयुष आंबेडकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतोय. तर कृपया आयुष आंबेडकर याने सुद्धा व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. आयुष आंबेडकर आभार प्रदर्शन संपन्न झालं. यानंतर या आमच्या श्रीकृष्ण मंदिर जीर्णोद्धाराकरता आम्ही भव्य दिव्य असा लकी ड्रॉ इथे आयोजित केला होता आणि या लकी ड्रॉची काही बक्षिस इथे आपण काढणार आहोत. 125 बक्षिसांचा धूमधडाका आपण इथे आयोजित केला होता आणि यातील 10 बक्षिस आपण इथे काढत आहोत. मान्यवरांना मी विनंती करतो की कृपया एक एक चिठ्ठी काढून यातील बक्षिस द्यायची आहेत. शेवटची 10 बक्षिस 125 बक्षिसांमधून शेवटची 10 बक्षिस शिल्लक आहेत आणि शेवटचं पहिल्या टप्प्यातील ही 10 बक्षिस आणि यातील शेवटचं बक्षीस म्हणजे 10 नंबरचं बक्षीस आहे मिक्सर. कृपया ज्याला इथे बक्षीस लागेल त्यांनी कृपया व्यासपीठावरती येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचंय. प्रेक्षकांमधून कोणीही तिकीट काढण्यासाठी आलं तरी चालेल. मिक्सर एक मिक्सर आहे. पटापट मिक्सर साठी आहे. तीर्थस्वरूप आप्पा परिवार श्रीकृष्णनगर म्हणजे तीर्थस्वरूप भिकाजी बेंडा डोर्लेकर आप्पा परिवार श्रीकृष्णनगर. मिक्सर आहे. कोण आहे का? मैत्रेय डोर्लेकर, मैत्रेय कमॉन, मैत्रेय कमॉन, मिक्सर दे. तीर्थस्वरूप आप्पा परिवार, आप्पांचा परिवार. मैत्रेय गोपाळ हवसकर हे पारितोषिक प्रदान करतील. मैत्रेय डोर्लेकर हे पारितोषिक घेतील. मैत्रेय त्या बाजूला जा. 10वं पारितोषिक मिक्सर. यानंतरच
9वा पारितोषिक आहे कूलर. कृपया मान्यवरांनी कृपया एक चिठ्ठी काढायची आहे. कूलर, कूलर साठी चिठ्ठी असेल. कूलर नियारा गौरव हरजकर, नियारा गौरव हरजकर, नियारा गौरव हरजकर कृपया व्यासपीठावरती पारितोषिक स्वीकारायचे. विराज कृपया पारितोषिक स्वीकार. पटापट देतील व्यासपीठावरील मान्यवर गोपाळ हरजकर. नियारा गौरव हरजकर कूलर. आले मैदानी राजे खेळा क्रिकेटचा गाजे खेळू धुवादार मारुनी चौकर आली या योद्धांची लीग. त्यानंतरचं बक्षीस असेल ट्रॉली बॅग. ट्रॉली बॅग साठी मुरलीधर नाटेकर यांना मी नम्र विनंती करतो की आपण चिठ्ठी काढावी. ट्रॉली बॅग, ट्रॉली बॅग, ट्रॉली बॅग सिया अंकुश पोमेंकर. ट्रॉली बॅग सिया मैत्रेय कमन, सिया अंकुश पोमेंकर. ट्रॉली बॅग मैत्रेय प्लीज कम, मैत्रेय प्लीज कम. फास्ट फास्ट देतील मुरलीधर नाटेकर. कृपया पारितोषिक वितरण करा. ट्रॉली बॅग सिया अंकुश पोमेंकर. फोटो प्लीज. ट्रॉली बॅग, त्यानंतरचं पारितोषिक स्मार्ट वॉच. स्मार्ट वॉच, स्मार्ट वॉच ची चिठ्ठी काढतील योगेशजी खडपे. स्मार्ट वॉच, स्मार्ट वॉच, स्मार्ट वॉच साठी चिठ्ठी काढली आहे योगेशजी खडपे यांनी. परिधी विनायक लाकडे, परिधी विनायक लाकडे स्मार्ट वॉच. परिधी विनायक लाकडे कृपया विकास देतील योगेशजी खडपे. हा त्यानंतरचं पारितोषिक आहे बक्षीस आहे साऊंड बार. साऊंड बार साठी मी अध्यक्षांना कृपया नम्र विनंती करतो की चिठ्ठी काढावी. साऊंड बार, साऊंड बार 125 बक्षिसांचा धूम धडाका इथे आम्ही आयोजित केला होता. गेली 3 दिवस इथे लकी ड्रॉ काढला जातोय आणि आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. यानंतरचं बक्षीस आहे साऊंड बार. साऊंड बार आहे प्रियंका पगारे. प्रियंका पगारे 9075482696. प्रियंका पगारे कोण? हे पारितोषिक नंतर देऊ. साऊंड बार, त्यानंतरचं पारितोषिक आहे पैठणी. पैठणीसाठी मी निमंत्रित करतो सरोज हरजकर यांनी चिठ्ठी काढावी. पैठणी, पैठणीसाठी चिठ्ठी काढण्यात येत आहे. आणि या लकी ड्रॉ मधील पैठणी लागली आहे आलम सिकंदर वाडकर. आलम सिकंदर वाडकर पैठणी. आलम सिकंदर वाडकर पैठणी. पैठणी द्यायची आहे, देतील
अध्यक्ष आलम सिकंदर वाडकर पैठणी. आले मैदानी राजे खेळ क्रिकेटचा गाजे. आले मैदानी राजे खेळ क्रिकेटचा गाजे. खेळू धुवादार मारून चौकर आली या योद्धांची लीग. आलम सिकंदर वाडकर. त्यानंतर पुढील बक्षीस आहे सायकल. सायकल इथे आम्ही ठेवलेली नाही आहे, तरी सायकलचा पोठो इथे ठेवलेला आहे. तर सायकल बाबत पुढील जी 3 बक्षीस आहेत, सायकल, LED टीव्ही आणि फ्रीज, हे जे जे कोणाला लागतील त्यांना आम्ही 2 ऑप्शन दिले आहेत. या बक्षिसाचं आपणाला मूल्य जे काय आम्ही ठरवलेलं आहे तेही सुद्धा आपण घेऊ शकता किंवा ती वस्तू सुद्धा आपण घेऊ शकता. ज्याला हे पारितोषिक लागेल त्याने मंडळाला सांगायचंय की मला ती वस्तू पाहिजे किंवा त्या वस्तूची प्राइस पाहिजे. तर सायकलसाठी आणि या सायकलसाठी आम्हाला स्पॉन्सरशिप केली होती श्रीमती सरोज हरजकर आणि हरजकर परिवार यांनी आम्हाला या स्पॉन्सरशिप केली आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी उत्कर्ष महिला मंडळ व कला क्रीडा मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. सायकलसाठी चिठी काढली सरोज लाकडे. पुढील पारितोषिक सायकल. प्रेक्षकांमधून खरोखरच नावं काहीतरी पुकारतायत. कोण रोहिदास सायकल चालवत नाही वाटत. सायकल प्रथम मिनल प्रसाद गोविलकर नयनच्या पावतीमधून लागलेले मिनल प्रसाद गोविलकर. सायकल कोण आहे का? मिनल प्रसाद गोविलकर. सुद्या वगैरे कोण असतील तर या कृपया. सुद्या वगैरे कोण सायकल प्रदान करतील? सरोज. त्यानंतर मोबाईलसाठी मी चिठी काढण्यासाठी रोहित पवार सरांना मी विनंती करतो की तुम्ही मोबाईलची चिठी काढावी. त्यानंतरचं पारितोषिक आहे मोबाईल पोको C75. पोको C75 हा मोबाईल इथे देण्यात येणार आहे. तर मोबाईलसाठी रोहित पवार हे एका व्यक्तीचं नशीब जुनवतील इथे. फक्त 10 रुपयामध्ये मोबाईल. पाहूया कोणाचं नशीब झळकते ते. मोबाईलसाठी धनश्री ननावरे. धनश्री ननावरे मुंबई. मोबाईल नंबर आहे 8879008816. धनश्री ननावरे मुंबई. यानंतरचं पारितोषिक आहे LED टीव्ही. LED टीव्ही यासाठी प्रवीण हरजकर यांना मी निमंत्रित करतो की आपण चिठी काढावी. LED टीव्ही संदर्भात सुद्धा आमच्याकडे 2 ऑप्शन आहेत की ज्याला कोणाला LED टीव्ही लागेल त्याने त्याचं मूल्य घ्यायचंय किंवा त्याची किंमत घ्यायची किंवा ती वस्तू सुद्धा आपल्याला देण्यात येईल. LED टीव्ही शार्वी संदेश सावंत. सार्वी संदेश सावंत भांडूप 9619549111. शार्वी संदेश सावंत भांडूप. मला वाटतं विवेक खडपे यांच्या बुक मधून लागलेली ही LED टीव्ही. प्रवीण हरजकर कृपया LED टीव्ही प्रदान करायची आहे. यानंतर या
लकी ड्रॉ मधील शेवटचं पारितोषिक फ्रीज साठी मी निमंत्रित करतो कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णू नाटेकर. या लकी ड्रॉ उपक्रमातील शेवटचं बक्षीस फ्रीज. फ्रीज साठी पाहूया. कोण असेल? नाटेकर रावी आपल्याच वाडीतला आहे. गेस शिवम आकाश हरसकर. शिवम आकाश हरसकर फ्रीज पारितोषिक देतील कार्यक्रमाचे अध्यक्ष गौरव कमन. शिवम आकाश हरसकर. नारायण दादा. अरे वा, नारायण दादा आहेत. शिवम आकाश हरसकर फ्रीज लागलेला आहे. 10 रुपयामध्ये फ्रीज. क्या बात है यार. 10 रुपयामध्ये फ्रीज. उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून 10 रुपयामध्ये फ्रीज टीव्ही. शिवम आकाश हरसकर फ्रीज. लकी ड्रॉ इथे संपन्न झाला आणि यानंतर या क्रीडा स्पर्धेचा संपूर्ण क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम श्रीयुक्त विकास लाकडे हे करतील. धन्यवाद सर्व ज्यांनी आमच्या या लकी ड्रॉ मध्ये आमची भूक घेऊन ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ज्यांनी या पावत्या फाडल्या व ज्यांनी आम्हाला उत्तम असे या उपक्रमासाठी उत्तम असे मार्गदर्शन केले व मोलाची मदत केली, अशा सर्वांचे मी उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू मंगेश डोर्लेकर. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ आयोजित UPL त्याचबरोबर USPL SUPL हे गेले 3 दिवस इकडे चालू होता आणि शेवटचा दिवस. सर्वांनाच याची उत्सुकता आहे की बक्षीस समारंभाची. जे आम्हाला या स्पर्धेसाठी देणगीदार लाभले होते, सन्मान चिन्हासाठी देणगीदार चैतन्य गिरीश आंबेडकर यांचे आम्ही आभार मानतो. कोणी असतील त्यांचे गौरव. सन्मान चिन्हासाठी आम्हाला देणगीदार लाभले होते चैतन्य गिरीश आंबेडकर यांचा सत्कार करतील पुष्पहार देऊन सुयोग हरसकर. त्याचबरोबर सामनावीरसाठी जे टी शर्ट दिले होते, सगळ्या सामन्यांसाठी टी शर्ट दिले होते, मतीन हातोडकर असाल तर ताबडतोब स्टेजवर यायचंय. हा ओके. मतीन हातोडकर यांच्याकडून स्वीकारतील प्रवीण हरसकर आणि हे सन्मान चिन्ह देतील रवींद्र हरसकर. सन्मान चिन्ह व पुष्पहार. त्यानंतर शिवचषक लीग SUPL टी शर्ट्स देणगीदार कृषील व कृपाल कैलाश डोर्लेकर असाल तर ताबडतोब स्टेजवर यायचे. कृषील व कृपाल कैलाश डोर्लेकर. स्वर्ण सुशील आंबेडकर, आरोही सुकेश आंबेडकर, पूर्वांग गणेश आडगिरेकर, मायरा उमेश आंबेडकर, साध्वी भावेश डोर्लेकर, वेद रोहिदास डोर्लेकर, स्वरा राधे प्रसन्न नाटेकर. कृपया असतील तर ताबडतोब लवकरात लवकर यायचं स्टेजवरती, फारच उशीर झालाय. त्यानंतर प्रेक्षणीय सामना जो झाला होता त्यासाठी चषक दिला आम्हाला कैलासवासी सो धनश्री शिरगावकर स्मरणार्थ कुमार सुंदर व स्मित शिरगावकर यांच्याकडून सन्मान चिन्ह, स्मित व सुंदर यांच्याकडून चषक दिलेला आहे, त्यांचे आभार मानतील प्रवीण हरसकर. सन्मान चिन्ह व पुष्पहार देऊन सत्कार करतील.
त्यानंतर लकी ड्रॉ साठी आम्हाला देणगीदार लाभले होते 2 इस्त्री साठी देणगीदार मथुरा अमन अमित भरत डोर्लेकर यांचाही सत्कार करतील कोणी असतील मथुरा अमन अमित भरत डोर्लेकर पैकी जर कोणी असतील तर लवकरात लवकर स्टेजवर यायचंय. अमन डोर्लेकर ठीक आहे. पुढील सायकलसाठी सरोज सुधीर हरसकर आणि परिवार सायकलसाठी देणगीदार लाभलेत त्यांचाही सत्कार करतील प्रवीण हरसकर. सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचे. सन्मान चिन्ह व पुष्पहार. त्याचबरोबर थँक्यू डीजे. सर्व संघांसाठी चहा व नाश्त्याची सोय केली होती श्रीयुत मेघराज मोहन बळगे व श्री मयूर मोहन बळगे यांचाही सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. बळगे मेघराज बळगे मयूर बळगे कोणी असतील तर या लवकरात लवकर यायचंय. बळगे लवकर फास्ट. मेघराज बळगे मयूर बळगे यांचा सत्कार करतील चहा नाश्त्यासाठी आम्हाला स्पॉन्सर लाभले होते जे सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. सन्मान चिन्ह व पुष्पहार देऊन सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. थँक्यू. त्याचबरोबर लकी ड्रॉ मॅनेजमेंट मध्ये आम्हाला जी मदत केली होती श्रीयुत प्रयाग धर्मा शिरगावकर यांचाही सत्कार करतील प्रवीण हरसकर. प्रयाग धर्मा शिरगावकर जे खरोखरच आम्हाला चांगली मदत केली होती लकी ड्रॉ मॅनेजमेंट मध्ये. प्रयाग शिरगावकर आपण असाल तर लवकरात लवकर या. श्रीयुत तू घे ना. प्रयाग शिरगावकर यांच्याकडून हा सत्कार स्वीकारतील सुयोग हरसकर. सत्कार करतील प्रवीण हरसकर. श्रीफळ पुष्पहार व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करतील प्रवीण हरसकर. प्रयाग शिरगावकर यांच्याकडून स्वीकारतील सुयोग हरसकर. कॉमेंटेटर जे आम्हाला लाभले होते गेले 3 दिवस खरोखरच चांगला आवाज म्हणता येईल जे माहोल बनवणे वगैरे जे काही युपीला तुमचं जे मनोरंजन केलं योगेशजी खडपे भक्तराज मळेकर आणि अभि देवकर यांचाही सत्कार करतील रवींद्र हरसकर. सन्मान चिन्ह आणि पुष्पहार. हा त्याचबरोबर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक स्पोर्ट्स शूज साठी आम्हाला याचे देणगीदार लागले आम्हाला आकाश भाटकर सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आणि हा आकाश भाटकर यांच्याकडून स्वीकार करतील विराज हरसकर आणि हा सत्कार करतील प्रवीण हरसकर. सन्मान चिन्ह शाल पुष्पहार दोन सन्मान करत आहेत प्रवीण हरसकर. त्याचबरोबर उत्कृष्ट गोलंदाजासाठी स्मार्ट वॉच आम्हाला मिळाले. कैलासवासी मानस अडविरकर स्मरणार्थ मैत्री ग्रुप पूर्णगड यांच्याकडून
जर मैत्री ग्रुप कोणी असाल सदस्य तर लवकरात लवकर स्टेजवर यायचं. मैत्री ग्रुप कडून स्वीकारतील विराज हरजकर आणि हा सत्कार करतील प्रवीण हरजकर. शाल, पुष्पहार व सन्मान चिन्ह अशा या सत्काराचे स्वरूप आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज कूलर गार्गी प्रमोद धानबा यांच्याकडून हा आम्हाला पारितोषिक दिलं होतं. यांनी त्यांचाही सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. गार्गी प्रमोद धानबा जर असाल तर या. गार्गी प्रमोद धानबा यांच्याकडून प्रवीण हरजकर हा स्वीकार करतील आणि सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. त्याचबरोबर मालिकावीर स्मार्ट टीव्ही हिबा असद सोलकर यांच्याकडून ही आम्हाला टीव्ही प्राप्त झाली होती बक्षीस स्वरूपामध्ये. त्यांचा आम्ही इकडे सत्कार करू इच्छितो. मालिकावीर हिबा असद सोलकर कोणी आहे का? प्रवीण हरजकर तुम्हीच घ्या. हिबा असद सोलकर यांच्याकडून स्वीकारतील प्रवीण हरजकर आणि सत्कार करतील सुयोग हरजकर. सन्मान चिन्ह, शाल व पुष्पहार. तसेच द्वितीय विजेता संघ यासाठी आम्हाला पारितोषिक लाभले ताबिश गावखडकर यांच्याकडून आकर्षक चषक. तसेच ओके प्रथम आणि द्वितीय या दोन्ही चषकांसाठी आम्हाला हे स्पॉन्सर लाभले ताबिश गावखडकर यांच्याकडून. ताबिश गावखडकर यांच्याकडून स्वीकारतील मंगेश डोर्लेकर आणि हे सत्कार करतील प्रवीण हरजकर. शाल, पुष्पहार व सन्मान चिन्ह. द्वितीय विजेता संघ यासाठी रोख रक्कम आम्हाला दिली होती. कुमार सोहम व गौरी जागरे शहापूर ठाणे. त्याचबरोबर स्मरणिका सागर पटेकर व कुमार आयान विवेक शेलार, श्री आशिष शिरोडकर या सर्वांकडून आम्हाला द्वितीय पारितोषिक रोख रक्कम आलेली आहे 18,888 रुपये. तर आम्ही त्यांचाही ते सत्कार करू इच्छितो. जर कोणी असाल तर ताबडतोब. मला वाटतं सुकेश आंबेडकर यांनी लवकरात लवकर यायचे. त्याचबरोबर माननीय नामदार श्री उदयजी सामंत, मंत्री उद्योग व मराठी भाषा महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय आमदार श्री किरणजी भैया शेठ सामंत यांच्याकडून प्रथम पारितोषिक रोख रक्कम 25,555 रुपये यांचाही सत्कार आम्ही ते करू इच्छितो. त्यांच्याकडून स्वीकारतील श्री सुकेशजी आंबेडकर आणि हा सत्कार करतील क्रीडा प्रमुख प्रवीण हरजकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यासाठी. शाल, पुष्पहार व सन्मान चिन्ह असं या सत्काराचं स्वरूप आहे. कार्यक्रमामध्ये पुढे या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विष्णूजी नाटेकर यांना मी विनंती करतो की आपण 2 शब्द मार्गदर्शन करावं. टाइम खूपच झालाय तरी सुद्धा मार्गदर्शन करावं. शिवरायांना मानाचा मुजरा करून उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनींना अभिवादन करून मी
आपला जास्त वेळ न घेता, मला कल्पना आहे की याच्या पुढे हे जे पब्लिक जमलं आहे हे डॅन्स बघण्यासाठी जमलेलं आहे. पुढचा कार्यक्रम व्हायचा आहे, अजून बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पण व्हायचा आहे. तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही. 1963 सालापासून हा शिवजयंतीचा उत्सव कैलासवासी गणपतबुवा हरजकर आणि कैलासवासी हरिश्चंद्र आंबेडकर या 2 माणसांनी हा उत्सव चालू केलेला आहे. आम्ही तेव्हा खूप लहान होतो. त्यावेळेची मिरवणूक कशी असायची याबद्दल 1 मिनिट सांगतो. एका खुर्चीत शिवरायांचा फोटो बसवलेला असायचा आणि त्याला 3 बाजूने झाडाच्या फांद्या लावलेल्या असायच्या आणि एकच भगवा निशाण मागे उभं केलेलं असायचं. ती खुर्ची घेऊन आणि पुढे नाचत ढोल वाजवत अशी ही मिरवणूक चालायची. आज त्याचा खूप कौतुक करावं असं वाटतं की खूप हा कार्यक्रम आमच्या मुलांनी पुढे नेलेला आहे. त्याबद्दल मी माझ्याच मंडळातल्या सर्व तरुण मुलांना आणि मुलींना सुद्धा धन्यवाद देतो. पहिले आज आमचे मयेकर दादांनी खूप काही आमच्यापर्यंत आणलंय. आम्हाला कसं पुढे नेता येईल, ते इतरांना कसं पोचवता येईल याबद्दल सुद्धा त्यांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांनाही मी धन्यवाद देईन. त्याचबरोबर आमचे स्पीकरवाले, आमचे मित्र हे दरवर्षी आम्हाला काहीही न सांगता त्यांच्या मनात येईल ते करतात. DJ आणून काय लावतात, लाइटिंग काय करतात आणि सर्व तऱ्हेचं जे मार्गदर्शन असतं तेही देतात. आणि कधीही त्यांना बोलावं लागलं नाही तुम्ही अमुक वेळा तिथे या म्हणून. त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देईन. मला जास्त काहीच बोलायचं नाही आहे. मी माझ्या मंडळाला शुभेच्छा देतो. त्याने असाच हा कार्यक्रम पुढे न्यावा. आमची वय झाली आहे, पण आमचे जे तरुण आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला गॅरंटी आहे की आमच्या मागे हा कार्यक्रम खूप मोठा ते करतील, खूप वरपर्यंत नेतील. आमचे मित्र इथे बसले आहेत. इथे असं कार्यक्रमाला झुलवत ठेवतात. उंचावर कसा नेता येईल याबद्दल योगेशजी इतकी कोणीही इथे हे करू शकत नाही, म्हणजे समालोचन करू शकत नाही याबद्दल मला गॅरंटी आहे. आणि त्याने असं दरवर्षी आम्ही बोलवू न बोलवू यायचं आहे, हजेरी लावायची आहे. आणखीन आंबेऱ्यातले आमचे भक्तराज मळेकर हे सुद्धा यांच्या मागे ह्यांचं मार्गदर्शन वैयक्तिक घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांनीही पुढे जावं आणि आमच्या ह्या मंडळाला योगेशजींसारखीच आम्हाला मदत त्यांनी पण करावी अशी मी त्यांना विनंती करेन. संघ कुठचाही जिंकू दे, कोणतरी एक जिंकतो एक हारतो, पण हरलेल्या संघाने मागे हटायचं नाहीये. त्यांनी जिद्दीने पुन्हा पुढच्या वर्षी मी जिंकेन ही जिद्द ठेवून या मैदानावर यायचं आहे आणि बक्षीस जिंकून जायचं आहे. धन्यवाद. मी याच्या पुढे काही जास्त बोलत नाही. मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद नाटेकर साहेब. त्याचबरोबर एक मगाशी चुकून सत्कार करून राहिला होता, श्री जानू लाकडे यांनाही पुष्पहार देतील. मंग्या ओके. सत्कार आपला आता बक्षीस संभाळकडे वळूया. जर कोणाचा सत्कार चुकून बाकून राहिला असेल किंवा कोणाचं नाव माझ्या तोंडून घ्यायचं राहिलं असेल तरी त्यांचे मी आमच्या मंडळाकडून जाहीर आभार मानतो, शाब्दिक आभार मानतो. बक्षीस समारंभामध्ये पुढे वळूया. पहिलं पारितोषिक या स्पर्धेमधील पहिलं सांगू
SUPL जी मंडळातील आजी माजी खेळाडूंची ओके, या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीयुत योगेशजी कडपे यांनी आपलं 2 मिनिटं मनोगत व्यक्त करायचंय. धन्यवाद. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा अर्पण करून विचार मंचावर उपस्थित व्यासपीठावर सायलेन्सर फाटलाय ना, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय संपूर्ण व्यासपीठ जमलेल्या माझ्या सर्व क्रीडा रसिक आणि मायबाप रसिक प्रेक्षकांना माझं अभिवादन. मित्रांनो, काय सांगावं या उत्सवाचं. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्यासमोर एक धगधगती ज्वाला येते आणि प्रेरणा येते. त्यांचा एक वेगळा पैलू सुद्धा आहे. त्यांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून हे स्वराज्य निर्माण केलं. त्यांनी एक आपल्याला प्रेरणा दिली किंवा विचार दिलाय, तो आहे भेदभाव विसरण्याचा. समाजात वावरताना आपल्याला उच्च आणि नीच किंवा गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव विसरून, भेदभाव हा समाजाला लागलेला एक आजार आहे. या आजारातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. सर्वांना प्रेम द्या, सर्वांना एकोपा द्या, सर्वांना सन्मान द्या. माणसं जपा, आपोआप मंडळ मोठं होईल. मंडळ मोठं होईल, वाडी मोठी होईल, वाडी मोठी होईल, गाव मोठं होईल, आणि गाव मोठा झाला तर समाज मोठा होईल. एवढंच मला सांगायचंय. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू योगेशजी कडपे, खूपच मोलाचं योगदान आपण दिलेलं आहे. बक्षीस समारंभाकडे वळूया. या मंडळातील सर्व आजी माजी खेळाडूंची लीग जी आपण ठेवली होती, यामध्ये 5 संघांनी भाग घेतलेला होता. 5 संघामध्ये जो विजयी झाला होता तो संघ आहे रायगड रॉयल्स. रायगड रॉयल्स, कृपया लवकरात लवकर यायचंय. रायगड रॉयल्स, रायगड रॉयल्स आणि पारदर्शक देखील मुलीला नाट्यकर. आले मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे. आले मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे. खेळ धुवादार मारून चौकर, आली या योद्धांची लीग. आली थँक्यू डिझे. यानंतर आपण वळूया महत्वाच्या लीग कडे, जी आपली UPL मेन लीग. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण स्पॉन्सर आहेत आकाश भाटकर, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर. यासाठी पारितोषिक आहे स्पोर्ट्स शूज, आणि हा अवॉर्ड जातोय सायल आडगिरेकर उर्फ सायू, संघाय सुधीरबाई प्रतिष्ठान. सायू, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सायू. संघमालक किंवा त्यांचे प्रतिनिधी कोणी असतील तर लवकरात लवकर हा अवॉर्ड स्वीकारायचा आहे. ओके, तन्मय सायल आडगिरकर यांचा अवॉर्ड स्वीकारतील तन्मय नाटेकर, आणि हा अवॉर्ड देतील आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष गोपालजी आडसकर. खेळ क्रिकेटचा गाजे. आले मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे. खेळ धुवादार मारून चौकर. थँक्यू रिजू. यापुढील पारितोषिक उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज साठी स्मार्ट वॉच, आणि याचे स्पॉन्सर आहेत कैलासवासी कुमार मानस आडविरकर, स्मरणार्थ मैत्री ग्रुप पूर्णगड यांच्याकडून हे स्मार्ट वॉच दिले गेले. आणि याचा मानकरी ठरतोय यश मिरजुळकर, संघ विष्णू स्मृती. यश मिरजुळकर, संघ विष्णू स्मृती. कृपया जे तिकडे मागे बसलेले प्लेयर्स आहेत त्यांनी कृपया पुढे या, थोडा आमचा वेळ वाचेल. थोडं लवकरात लवकर यायचं. यश मिरजुळकर, आणि हे सत्कार करतील रोहित पवार.
उत्कृष्ट गोलंदाज स्मार्ट वॉचचे मानकरी ठरले यश मिरजेकर, संघ विष्णू स्मृती. पुढील अवॉर्ड उत्कृष्ट फलंदाज कूलर, याचे स्पॉन्सर आहेत गार्गी प्रमोद धिंबा, यांच्याकडून आम्हाला कूलर लाभला होता. यासाठी याचे हकदार आहेत सुदीक्ष आडविरेकर आणि संघ आहे महाकाली स्पोर्ट्स. सुदीक्ष आडविरेकर उत्कृष्ट फलंदाज, खरोखरच काय फलंदाजी केलंय. फायनलच्या सामन्यामध्ये आपला एकतर्फी असा सामना केला होता. याचे चषक देतील मंगेश डोर्लेकर, मंडळाचे अध्यक्ष मंगेश डोर्लेकर स्वीकारतील स्वतः सुदीक्ष आडविरेकर, महाकाली स्पोर्ट्स. थँक्यू. आणि आता पुढील अवॉर्ड मालिकावीर स्मार्ट टीव्ही, मालिकावीर स्मार्ट टीव्ही, आणि याचे देणगीदार आहेत हिबा असद सोलकर, यांच्याकडून आम्हाला हे स्मार्ट टीव्ही मिळालेली आहे. आणि याचा मानकरी ठरतोय कोण असेल? ईशान आडविरेकर, संघाय विष्णू स्मृती स्मार्ट टीव्ही. गेल्या वर्षी सुद्धा हाच खेळाडू मालिकावीर झाला होता आणि याही वर्षी भले संघ हरला असेल परंतु मालिकावीरचा अवॉर्ड मात्र त्याच्याच नावे कोरला गेलाय. आणि हा अवॉर्ड देतील स्टेजवरचे सर्व मान्यवर. हॅलो गावागावातलीच चर्चा, उत्कर्षाचा आता वाढला दर्जा. त्याचप्रमाणे आपल्याला एक मेसेज आलेला आहे. ईशान आडविरेकर, तुझ्या खेळीने मी मंत्रमुग्ध झालेलो आहे. तर एक वन ऑफ द म्हणजे मराठीमध्ये त्याने म्हटलंय की खारवी समाजामध्ये असे अनेक हिरे घडलेत, परंतु आत्ताच्या काळातला हा चमकणारा हिरा आहे माझ्या क्रिकेटप्रेमी मित्राकडून. त्याच्यासाठी 500 रुपयांचं प्राईज आलं आहे. गोपीनाथ हरजकर. ईशान, तुमच्या नंबर त्यांना मी फॉरवर्ड केलेला आहे. त्या नंबरला तुम्हाला जीपे केले जातील, प्लस समालोचकासाठी 300, असे 800 रुपये तुम्हाला जीपे केले जातील. गोपीनाथ हरजकर एक उत्कृष्ट खेळाडू तो सुद्धा होता. थँक्यू गोपीनाथ हरसकर, थँक्यू. पुढील पारदर्शक द्वितीय विजेता संघ, UPL स्पर्धेमधील द्वितीय विजेता संघ ताबिश गावखडकर यांच्याकडून हे आकर्षक चषक आम्हाला दिलं होतं. तसेच सोहम व गौरी जागरे शहापूर ठाणे आणि स्वर्णिका सागर पटेकर, कुमार आयान, विवेक शेलार आणि आशिष शिरोडकर यांच्याकडून रोख रक्कम 18,888 रुपये. द्वितीय संघ विष्णू स्मृती, विष्णू स्मृती लवकरात लवकर यायचंय. विष्णू स्मृती संघ आणि हा अवॉर्ड देतील विक्रम, चल पटापट. विष्णू स्मृती UPL मधील उपविजेता संघ विष्णू स्मृती, गेल्या वर्षीला चॅम्पियन विजेता संघ ठरलेला विष्णू स्मृती या वर्षी मात्र द्वितीय विजेता संघ ठरला उपविजेता संघ विष्णू स्मृती. खरोखरच फायनलचा सामना काही रंगला होता. थोडक्यासाठी आपला पुरस्कार, थोडक्यासाठी मॅच आपल्या हातातून गेली होती. विष्णू स्मृती संघ पूर्णगड. फटाक्यांची आतषबाजी पलीकडे पाहायला मिळेल. परत परत डीजे परत. द्वितीय विजेता संघ विष्णू स्मृती. जबरदस्त अशी फायनल झाली. सर्वांचं मनोरंजन झालेलं. या दोन्ही संघांनी केलं होतं आपल्या सर्वांचं मनोरंजन. चांगला अतिरथीचा सामना आपल्याला पाहायला मिळाला. मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे.
थँक्यू. आणि आता बक्षीस समारंभामधील शेवटचा अवॉर्ड अंतिम विजेता संघ. सर्वांनाच माहिती आहे अंतिम विजेता संघ हे आम्हाला चषक लाभलं होतं ताबिश गावकरकर यांच्याकडून आकर्षक चषक. त्याचबरोबर माननीय नामदार श्री उदयजी सामंत उद्योग मंत्री व मराठी भाषा महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय आमदार श्री किरणजी भैया शेठ सामंत यांच्याकडून प्रथम क्रमांक. सॉरी, याच्या अगोदर एक प्रेक्षणीय सामना झाला होता. त्यामध्ये जो म्हणजे जो उपविजेता संघ म्हणता येईल त्याला जो संघ ठरला होता ओल्ड मिक्स सुपर खारवी. ओल्ड मिक्स सुपर खारवी जर कोणी प्रतिनिधी असाल तर आपलं पारदर्शक स्वीकारायचं. ओल्ड मिक्स सुपर खारवी प्लीज थोडं लवकर या कोणी प्रतिनिधी. त्यानंतर जो विजेता संघ ठरला होता ओल्ड खारवी, ओल्ड इज गोल्ड, सॉरी ओल्ड इज गोल्ड, विजेता संघ ओल्ड इज गोल्ड. प्रथम विजेता संघ आणि पारितोषिक देतील महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हरसकर. हा, आता वळूया शेवटच्या या अवॉर्डकडे. अंतिम विजेता संघ ताबिश गावखडकर यांच्याकडून आम्हाला आकर्षक चषक लाभलं होतं. त्याचबरोबर माननीय नामदार श्री उदयजी सामंत उद्योग मंत्री व मराठी भाषा महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय आमदार श्री किरणजी भैया शेठ सामंत यांच्याकडून प्रथम क्रमांक रोख रक्कम 25,555 रुपये. आणि विजेता संघ ठरलोय महाकाली स्पोर्ट अडविरे. महाकाली स्पोर्ट अडविरे. पारितोषिक देतील मंचावरील सर्व मान्यवर. महाकाली स्पोर्ट अडविरे, कर्णधार, संघमालक, त्याचबरोबर खेळाडू सर्वांनी हा पुरस्कार घ्यायचा आहे. महाकाली स्पोर्ट्स अडविरे संघमालक रोहित पवार, आयकॉन केतन सारंग. या वर्षीचा UPL मधील अंतिम विजेता संघ महाकाली स्पोर्ट अडविरे. तुम्ही खाली बसायचं, मान्यवरांचा फोटो दिसत नाही. ट्रॉफी खाली ठेवा आणि तुम्ही खाली बसा. खाली बसा, खाली बसा. पहिल्यांदाच आमच्या या UPL मध्ये हा संघ सहभागी झाला होता यावर्षी आणि पहिल्या वर्षीच ट्रॉफी जिंकून घेऊन गेले. संघ मालक रोहित पवार आणि आयकॉन कर्णधार केतन सारंग यांना विनंती करतो की पुढच्या वर्षीही आमच्या UPL मध्ये भाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. थँक्यू. आणि हा बक्षीस समारंभ याचा कार्यक्रम हा समाप्त झाला असं मी जाहीर करतो. थँक्यू.